आज मी तुम्हाला स्टफ कॅबेज रोल विथ ग्रेव्ही दाखवणार आहे. चला तर सुरुवात करूया. इथे मी कोबी घेतलाय आणि तो बघा असा ओपन करून घेतलेला आहे. पूर्ण पानं 7-8 तरी पानं आहेत, तर ती आपण ह्यात घालूया आणि ह्याच्यावर आपण गरम गरम पाणी घालणार आहोत. हे असेच भिजत ठेवायचे जेणेकरून ती पानं जी ती थोडीशी मऊ होतात, कारण आपल्याला तो रोल बांधता आला पाहिजे. आता आपण स्टफिंग बनवून घेऊया आणि घेऊया 2 टेबलस्पून तेल. सगळ्यात प्रथम आपण टाकूया आलं आणि लसणाची पेस्ट. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर. गॅस कमी करायचा आहे. इथे मी सोयाबीन घेतलेले आहेत आणि ते उकडून मिक्सरमधनं थोडेसे क्रश करून काढलेले आहेत, ते घेतलेत. त्यानंतर अर्धा वाटी फ्लॉवर बारीक चिरलेला आहे, अर्धा वाटी गाजर बारीक चिरलेला, 1 सिमला मिरची बारीक चिरून, मीठ चवीप्रमाणे, 1 टीस्पून लाल तिखट, 1 टेबलस्पून पावभाजी मसाला, अर्धा टीस्पून धणा पावडर, पाव टीस्पून हळदी पावडर. आता हे सगळं मिक्स करायचं आहे. छान असं शिजवून घ्यायचं आहे. त्यामुळे आता आपण पाणी ॲड करूया. त्यात थोडंसं पाणी घालूया, साधारण अर्धा कप तरी घालायचं आहे आणि पूर्णपणे शिजवून द्यायचं आहे. झाकण देऊया आणि हे शिजेपर्यंत वाट बघूया. बघूया स्टफिंग तयार आहे का. छान असं झालेलं आहे. तेव्हा आपल्याला आधी ह्याच्यात बटाटा पण घालायचा आहे. मी इकडे 2 बटाटे घेतलेली, उकडून घेतलेली आहेत, सालं काढली आहे. आता तो मॅश करूया. बटाटा थोडासाच घ्यायचा आहे जेणेकरून थोडंसं बाइंडिंग येण्यासाठी. आता हे झालेलं आहे. हे बघा छान असं झालेलं आहे. सुक्कं पण झालेलं आहे. तर आपण आता हे प्लेटमध्ये काढून घेऊया. आपण जो व्हेजिटेबलचा खिमा बनवलेला आहे, आतलं स्टफिंग ते रेडी आहे आपलं. ते थंड होऊन द्यायचं आहे. तोपर्यंत आपण ग्रेव्ही करून घेऊया. आपण ह्यात घालतोय 1 टीस्पून तेल आणि 1 टीस्पून साजूक तूप घेतोय. आता आपण ह्यात घालूया थोडीशी कोथिंबीर आणि त्याच्यावर हे वाटण आहे. 1 कांदा आणि 1 टोमॅटो ह्याचं वाटण आहे, ते आपण ह्यात घालूया. जरासं परतून घ्यायचं आहे आणि लगेचच आपल्याला ह्याच्यात सगळे मसाले घालायचे आहेत. यात घालूया आपण 1 टीस्पून रेड चिली पावडर, 1 टीस्पून पावभाजी मसाला, पाव टीस्पून हळदी पावडर, 1 टीस्पून धणा पावडर, मीठ चवीप्रमाणे आणि ह्यात येणार आहे 3 टेबलस्पून काजूची पावडर. हे छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस कमी करायचा आहे. थोडंसं पाणी आणि ह्याच्यावर झाकण द्यायचं आहे आणि हे मंद विस्तवावर होऊन द्यायचे. ग्रेव्ही होते तोपर्यंत आपण हे रोल करून घेऊयात. आपण हे पाण्यात भिजत ठेवलेले गरम पाण्यात, ते आपण आधी काढून घेऊया. छान असे मऊसर झालेले आहेत ते. आता आपण हे कोबीचं पान घ्यायचंय आणि हे जरा इथून मध्ये हा जो दांडा आहे तिथे कट करायचे. बघूया ग्रेव्ही तयार आहे का. छानपैकी तेल तूप सुटलेलं आहे. ग्रेव्ही तयार आहे. अगदी पातळ ही ग्रेव्ही नाही करायची, अशीच ठेवायची आहे. गॅस बंद करायचा आहे. स्टफ कॅबेज रोल विथ ग्रेव्ही तयार आहे. ते मस्तपैकी मी सर्व करणार आहे. तर तुम्ही ही रेसिपी नक्की करून बघायची आहे, मला कमेंट्समध्ये कळवायचे आहेत आणि अशाच छान छान रेसिपीसाठी रुचकर मेजवानीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचे.